विद्यार्थी मित्र, या अगोदर आपण पाहिलं आहे रोटेशनल स्पेक्ट्रा ऑफ डायटोमिक मॉलिक्युल्स और रिजिड रोटेटर. तर हे आपण याच्या अगोदरच्या प्रीवियस लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं आहे आणि त्या लेक्चरमध्ये आपण जो काही राहिलेला भाग आहे ते आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. By using this Schrödinger wave equation, the various rotational energy levels allowed to the rigid diatomic molecules are given by, that is, the energy of each rotational energy level can be find out by using this equation EJ. EJ is a rotational constant, rotational quantum number, J is a rotational quantum number having value 0, 1, 2, 3. Therefore, EJ equal to h square upon 8 pi square into I. I is the moment of inertia into J plus 1 is in the joules. This is considered as equation 6a. Thus, the energy may be expressed in terms of wave number, that is centimeter inverse. Therefore, epsilon g or energy J is equal to EJ upon HC. आता ह्याच्या अगोदर जे काही 6a इक्वेशन आहे त्याची व्हॅल्यू आपल्याला या इक्वेशन मध्ये ठेवायची आहे. 6 इक्वेशन काय 6a, तर ते इक्वेशन आहे EJ इक्वल टू h स्क्वेअर अपॉन 8 पाय स्क्वेअर I. ते व्हॅल्यू आपल्याला या इक्वेशन मध्ये ठेवायची. बाय पुटिंग द व्हॅल्यू ऑफ EJ, दिस EJ फ्रॉम इक्वेशन 6a in this equation 6b, then we will get the EJ ची व्हॅल्यू h स्क्वेअर अपॉन 8 पाय स्क्वेअर I हे HC जशाच तसं into this equation J into J plus 1. Therefore, this EJ equal to h square upon 8 pi square IC into J plus 1. हे जी काही आहे हे इक्वेशन 6a मधून आलेलं. Therefore, this EJ equal to B याची हे जी काही पूर्ण व्हॅल्यू आहे ह्याची व्हॅल्यू म्हणजेच हे काय B equal to this one is called as rotational constant. Therefore, EJ equal to B into J plus 1 is get in the unit centimeter inverse or wave number, where this B is the rotational constant having this value B equal to h upon 8 pi square IC. This is equation 8. Now, the spacing between the spectral lines of the diatomic rigid rotator or diatomic molecule चा जे काही स्पेक्ट्रा मिळणार आहे तर त्याच्यामध्ये एनर्जी लेवल्स किंवा रोटेशनल एनर्जी लेवल्स जे काय असणार त्या रोटेशनल एनर्जी लेवल मध्ये स्पेसिंग हे असं असतं. यू कॅन सी इन दिस डायग्राम दिस अलाउड rotational energy levels. This value of the J is the rotational quantum number. For this first line J is equal to 0, the space will be 2b, and for this one is a J equal to 1 equal to हे बघा J equal to 0 असेल तर 0b, J equal to 1 असेल तर 2b, J equal to 2 असेल तर 6b, J equal to 3 असेल तर 12b, J equal to 4, its value of energy will be 20b. B जी काय आहे ते आपल्याला त्याचं इक्वेशन ठेवायचं. B चं इक्वेशन काय h अपॉन 8 पाय स्क्वेअर इंटू I. तर ते व्हॅल्यू इथं आपल्याला मिळाल्याच्या नंतर आपण त्याची एनर्जी कॅल्क्युलेट करू शकतो. द एनर्जी लेवल हॅव्हिंग J इज इक्वल टू 4 इक्वल टू energy of its one is a 20b, and the energy level having J equal to 5, its energy will be 30b. If J value having 6, J equal to C, then its energy will be 42b. These are the energy levels, allowed rotational energy levels. Now, allowed transitional and rotational spectra, this one आता याच्यामध्ये सिलेक्शन रूल असतो, that is डेल्टा J इक्वल टू प्लस और मायनस 1. म्हणजे ह्या एका लाईन पासून दुसऱ्या लाईनवर किंवा एका एनर्जी लेवलवरून दुसऱ्या एनर्जी लेवलवर जे काही ट्रान्झिशन होणार तेवढेच फक्त एनर्जी लेवल हे अलाउड ट्रान्झिशन्स असतात. मग ते
लोअर लेवलवरून जर अप्पर लेवलला जात असतील तर त्याला ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रा म्हणतात, आणि अप्पर लेवलवरून जर लोअर लेवलला येत असतील तर म्हणजे -1 असेल, डेल्टा जे इक्वल टू -1, तर त्याला काय म्हणतात इमिशन स्पेक्ट्रा. हे बघा इथून 0 टू हे एनर्जी लेवल आहे तिकडले, जे व्हॅल्यू 0 टू 1 और 1 टू इथं आहे 1 टू 2 और जे इक्वल टू 3 2 टू 3 और जे इक्वल टू 3 टू जे इक्वल टू 4, जे इक्वल टू 4 टू जे इक्वल टू 5 अशा ट्रान्झिशन. परंतु डायरेक्ट 0 टू 3 किंवा 1 टू 5 अशा असतील तर ते फॉरबिडन ट्रान्झिशन्स असतील. देन स्पेक्ट्रा हॅव्हिंग द व्हॅल्यू इक्वल टू, आता हे जर 0 टू 1 ला जर ट्रान्झिशन होत असेल तर त्याची एनर्जी काय असेल 2b. जर ट्रान्झिशन from the j equal to 2 to j equal to 3, then its energy equal to 6b, and these one are the energy of the allowed transitions and rotational spectra. Thank you. तर हा अगोदरच्या लेक्चर मधला रिमेनिंग पार्ट आहे. अगोदर तुम्ही ते लेक्चर पहा आणि नंतर हे लेक्चर पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. जर तुम्हाला माझे लेक्चर आवडले तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. थँक यू व्हेरी मच.